हाय मंडळी, आज रील्स टाकायला उशीर होणार आहे. उशीर होतोय कारण की आज मी जास्त बिर्याणी लावली होती आणि त्याच्यामुळे कस्टमरची पण इच्छा सर्वांची पूर्ण झालेली आहे. ज्याने मला कॉल केले त्यांची पण इच्छा पूर्ण झालेली आहे आणि मी आता खूप हॅप्पी आहे. सर्व बिर्याणी संपलेली आहे आणि हां आणि काय तुम्ही मला असं सपोर्ट करत राहा. मी आज पोस्ट टाकली होती की माझे 22 फॉलोअर्स त्यांनी मला अनफॉलो केलं, तर थँक्यू. तुम्ही मला अनफॉलो केलं त्याच्याबद्दल माझे 100-150 फॉलोअर्स वाढलेले आहेत. तर असं जळत राहा, चांगली गोष्ट आहे. जलने वालों को जलने दो, हम आगे बढ़ते जाएंगे. तर आपण जेवढे आपल्याला त्यांनी कष्ट होतात तेवढे आपण कष्ट करू आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. तर चला, बाय, धन्यवाद.